चाकणमध्ये एका डॉक्टरांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आल्याची घटना घडली आहे. पुणे नाशिक महामार्गावरील तळेगाव चौकालगत डॉक्टरांनी किरकोळ युवकास मारहाण केल्याप्रकरणी हे आंदोलन करण्यात आलंय. याबाबत संबंधित डॉक्टरांवर चाकण पोलिसात अदाखलपत्र गुन्हाही नोंदवण्यात आलाय. अक्षय साखरे यांनी याबाबत चाकण पोलिसात तक्रार दिली आहे. अक्षय साखरे हा 2 दिवसांपूर्वी बँक ऑफ इंडियाच्या चाकण येथील शाखेत पासबुक प्रिंटिंग करण्यासाठी गेला होता. त्यावेळी रांगेत उभे असताना पुढे असलेल्या डॉक्टर गोकुळे, तुमचं काम झालं असेल तर मला पासबुक प्रिंट करायचं आहे असं बोलल्याच्या कारणावरून संबंधित डॉक्टरांनी हाताने आणि लाताबुख्याने फिर्यादी अक्षय यास मारहाण करत शिवीगाळ दमदाटी केल्याचं अक्षय याने दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. त्यानंतर संबंधित डॉक्टरांवर कारवाई करण्याची मागणी नातेवाईकांनी पोलिसांकडे करत डॉक्टर गोकुळे यांच्या हॉस्पिटल बाहेर घोषणाबाजी केली आहे. अक्षय साखरे याला सोमवारी मारहाण केली, विनाकारण केली आहे. बँकेमध्ये पासबुक अपडेट करताना ज्या रांगेत तो उभा होता त्या रांगेमध्ये त्याचं म्हणणं फक्त एवढंच होतं की सर, तुमचं पासबुक अपडेट होत नसेल तर मला संधी द्या, माझं झाल्यानंतर तुम्ही पुन्हा ट्राय करा. तर एवढ्यावर त्यांना असं वाटलं की हा कोणीतरी परप्रांतीय आहे आणि आपण याच्यावर आपला काय असेल तो राग काढू आणि आपली हुकुमशाही मुजूरशाही याला दाखवू. माझं नाव अक्षय साखरे, त्यांच्या डॉक्टर गोकुळ यांच्या पाठीमागे बँक ऑफ इंडियामध्ये मी उभो होतो पासबुक अपडेट करण्यासाठी. पासबुक त्यांचं अपडेट होत नव्हतं, त्यामुळे त्यांना बोललो सर तुमचं पासबुक होत नाही आहे, थोड्या वेळाने तुम्ही ट्राय करा. त्यांना राग आला की त्यांचं पासबुक होत नाही, म्हणून ते बोलले ट्रान्झॅक्शन पाहतो माझे, तुका बँकेत काम आलं आहे, बँकेत कर्मचारी आहे का, बँक मॅनेजर आहे, त्यामुळे त्यांनी मला धक्काबुक्की सुरुवात केली आणि बाहेर आल्यावर मला मारायला सुरुवात केली.